प्रत्येक प्रदेशानुसार कैरीचं लोणचं किंवा आंब्याचं लोणचं बनवण्याची वेगवेगळी पद्धत आहे. अशाच एका पद्धतीतलं लोणचं जे फार फेमस आहे आणि ते म्हणजे पंजाबी पद्धतीतलं आंब्याचं लोणचं. तर आज मी तुम्हाला हीच रेसिपी शेअर करणार आहे. नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपण आता ही रेसिपी पाहूया. ही बघा, मी 1 किलो ही बाजारातनं कैरी विकत आणलेली आहे. ती मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि त्याचे हे असे मी मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता या तुकड्यांना मी जवळजवळ 4 मोठे चमचे मीठ लावून घेतलेलं आहे. आणि एक अर्धा चमचा मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे. आणि हे मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा, आणि असंच झाकून ठेवून एक रात्रभर मी याला असंच ठेवून दिलेलं आहे. हे बघा, दुसऱ्या दिवशी याला मस्तपैकी असं पाणी सुटेल. मिठामुळे या करीला पाणी सुटतं. हे बघा, आणि आता मी हे सगळं पाणी याच्यातलं काढून टाकलेलं आहे. आणि ज्या नुसत्या फोडी आहेत कैरीच्या, तर त्या आता आपल्याला भेटलेल्या आहेत. यातलं मी सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. आता एका ताटामध्ये मी ह्या कैरीच्या फोडी आहेत त्या व्यवस्थित पसरवून घेतलेल्या आहेत. आणि या ज्या फोडी आहेत त्या एका दिवसाच्या उन्हामध्ये मी फक्त वाळवून घेतलेल्या आहेत. आता याचा मसाला तयार करूया. इथं मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये 2 मोठे चमचे मी मोहरी घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि व्यवस्थित भाजून घ्यायची. हे बघा, मोहरी पूर्णपणे तडतडलेली आहे आणि व्यवस्थित भाजून झालेली आहे. त्याच्यानंतर मी इथं पाव चमचा मेथी घेतलेली आहे. मेथी पण मी नीट भाजून घेतलेली आहे. मेथीनंतर मी इथं 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. जिरं पण मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. थोडं 1 चमचापेक्षा कमीच होतं माझ्याकडे, पण तुम्ही पूर्ण 1 चमचा घ्या. त्याच्यानंतर मी इथं 2 मोठे चमचे ही आहे मोहरीची डाळ, तर ती पण मी हलकी भाजून घेतलेली आहे. ही जास्त नाही भाजायची, हलकी गरम करून घ्यायची. आता मागाशी जे आपण मोहरी, जिरं आणि मेथी भाजून घेतलेलं आहे, तर ते आता मी मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याची मी पूड करून घेतलेली आहे. खूप बारीक अशी पूड नाही करायची, थोडी रवाळच अशी पूड करून घ्यायची. आणि याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे बडीशेप घातलेली आहे. पंजाबी लोणच्यामध्ये बडीशेप ही घालायचीच असते, त्याने टेस्ट खूप छान येते. आणि हे बघा, खूप बारीक असं नाही मी केलं आहे, थोडं असं हलकं असं मीडियम असं मी थोडं खसखस असा राहील असं मी हे वाटून घेतलेलं आहे. ह्या बघा, ज्या मगाशी मी फोडी ठेवलेल्या होत्या त्याला मी 1 ऊन दिलेलं आहे. कडक ऊन असल्यामुळे एका दिवसाचं ऊन याला पुरेसं होतं. आपल्याला पूर्ण ड्राय करून नाही घ्यायचं आहे, हलकी ओली ती फोड राहिली पाहिजे. आता इथं मी हे तेल आहे, हे कुकिंग तेल आहे, तर मी हे तापवून थंड करून घेतलेलं आहे. त्यातलं थोडं तेल मी एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे. आणि जो मगाशी आपण मसाला तयार करून घेतला तर तो मी याच्यामध्ये घातलेला आहे.
याच्यामध्ये मी 1 चमचा हिंग घातलेला आहे. हिंगाने टेस्ट खूप छान येते. 1 चमचा हळद घातलेली आहे. एक मोठा चमचा मीठ घातलेला आहे. 1 मोठा चमचा मी इथं बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. 1 छोटा चमचा मी इथं तिखट मिरची पावडर घातलेली आहे. ही मगाशी जी डाळ जी आपण गरम करून घेतलेली ती घातलेली आहे. आणि आता मी हे तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर लोणचं एकदम सुकं हवं असेल तर तेलाचं प्रमाण थोडं कमी करायचं. आणि हे व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर आपण ज्या एक ऊन लावून ठेवलेल्या आंब्याच्या फोडी होत्या, कैरीच्या फोडी होत्या, तर त्या मी आता याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आणि ह्या मसाल्यासोबत मी ह्या व्यवस्थित छान अशा एकत्र करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये कलौंजी म्हणजे आपल्या कांद्याच्या ज्या बिया मिळतात काळपट रंगाच्या असतात तर त्या पण तुम्ही घालू शकता. आणि मस्तपैकी हे व्यवस्थित फोडी मी ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकत्र करून घेतलेल्या आहेत. आणि याच्यावर झाकण ठेवून एक रात्रभर मी हे असंच ठेवून दिलं आहे. हे बघा, एका रात्रीमध्ये हे व्यवस्थित छान मसाल्याबरोबर मुरतं. फोडी सगळ्या मसाल्याबरोबर खूप छान मुरतात आणि मस्तपैकी आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.